शेळीपालनाकडे मी 2011 पासून या व्यवसायात उतरलो। खूप दुष्काळ असायचे। 1.5 एकरामध्ये 8 सदस्यांचं जे कुटुंब आहे त्याच्यामध्ये भागत नसल्यामुळं जोडधंदा म्हणून मी हळूहळू सुरुवात केली। तर ते 2011 पासून तर 15 पर्यंत जवळपास माझ्याकडे 25 शेळ्या झाल्या होत्या। मी रवी हिरासिंग राजपूत, मुक्काम पोस्ट पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद। माझ्याकडे आता 1.5 एकरामध्ये माझ्याकडे 30 गुंठ्यामध्ये चारा लागवड केली। शेळीपालनाची सुरुवात मी म्हणजे एक शेळी घेतली होती। त्या एका शेळीपासून मला म्हणजे 2 पिल्लं झाली ना, त्याच्यात ते मला इंटरेस्ट आला। म्हणजे मग 1च्या 2 झाल्या, 2च्या 4, 4च्या 10, मी शेळ्यांची संख्या त्याच उत्पन्नावर वाढवत गेलो। तर ते 2011 पासून तर 15 पर्यंत जवळपास माझ्याकडे 25 शेळ्या झाल्या होत्या। तिथून मग खरी शेळीपालनाला सुरुवात झाली। राज्यातील सिरोही, सोजत, कोटा, बिटल या 2018 ते 19 पर्यंत ह्या शेळ्या होत्या। आणि 2019 पासून माझ्याकडे मग मी आफ्रिकन बोर ही जातिवंत शेळी मी खरेदी केली। ती फायदेशीर असल्यामुळे मी तिचं संगोपन आता करतो। आता माझ्या फार्मवरती विदेशी आफ्रिकन बोर जातीच्या मोठ्या 15 शेळ्या आहे आणि छोट्या जवळजवळ 15 आहे। म्हणजे लहान मोठ्या जवळ 30-32 नग माझ्या फार्मवरती उपलब्ध आहे। 15 शेळ्यांचे 2-2 जरी पिल्ले धरले, एका शेळीपासून साधारण 40 ते 45 हजार रुपये आपल्याला वार्षिक उत्पन्न भेटतं। त्या हिशोबाने माझं जवळजवळ वार्षिक उत्पन्न 6 ते 7 लाखापर्यंत जातं आहे। जे शेळ्यांचं जे उत्पन्न होतं ते आमचे व्हॉट्सअप ग्रुप असेल, फेसबुक ग्रुप असेल, त्या ग्रुपमध्ये सगळे शेळीपालक असतात। मग आपण जर ग्रुपवरती व्हिडिओ वगैरे पोस्ट केले तर लगेच आपल्याला शेतकरी बांधव संपर्क करून आणि जागेवरच आपले ते विक्री पाळण्यासाठी घेऊन जातात। शेळीपालन करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चारा नियोजन, राहण्याची व्यवस्था म्हणजे शेडचं नियोजन। शेड आपलं निरोगी असावं, दररोज स्वच्छ केलेलं असावं आणि चारा व्यवस्थापन, चाऱ्यामध्ये जसं आपण म्हणतो प्रोटीनयुक्त चारा किंवा त्यांना सुका चारा, हे 2-3 प्रकारचे चारे जर चांगले व्यवस्थित जर असले तर शेळ्यांचं आरोग्य चांगलं असतं। सायकलिंगनुसार जर आपण त्यांचं आरोग्य जर ठेवलं तर आपल्याला हमखास 100% उत्पन्न भेटतं त्याच्यामध्ये। शेळीपालन करताना शेतीला पूरक जोडधंदा म्हणून हा शेळीपालन करावा। आपल्याकडं चाऱ्याची, पाण्याची जर सोय असेल तर शेतामध्ये चारा उपलब्ध करावा, त्यांना राहण्याचा निवारा उपलब्ध करावा आणि त्याच्यानंतर आपण शेळ्या खरेदी कराव्या आणि त्याच्यापासून स्वतः शेतामध्ये आपण स्वतः कष्ट करून ते शेळ्यांचं संगोपन करून आणि मग आपण ते उत्पन्न घ्यावं।